केलेल्या प्रकल्पाच्या या इनॉग्रेशनाक माझ्यामध्ये आमचे आमदार आणि चेअरमॅन GTDC बाब दयानंद सोपटे हांगासर आसात आणि हो प्रकल्प जो GTDC कॉर्पोरेशनान केलो तो पुराय सायकल ट्रॅक अँड ब्युटिफिकेशन ऑफ दी सोपटे जंक्शन टू खिंड हाज्या पर्यंत ह्या प्रकल्पाचे माझ्या हस्ते लोकार्पण जालें. ह्या प्रकल्पाक खास करून सगळ्या मांद्रेवासियांक हांव खूब खूब अभिनंदन करता आमच्या बाब सोपटे हांचें आणि निश्चितच हो प्रकल्प आज लोकार्पण करता आसतना बऱ्या प्रकल्पाचें लोकार्पण आज म्हज्या हस्ते जाता. निश्चितच अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रकल्पाचे उद्घाटन आणि वेगवेगळी कामां हांगासर जायत रावतली. या आयच्या दौऱ्याच्या निमित्तान ही सुरुवात आसा. राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचे भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते भाव बहिणाच्या वतीन मनापासून या मतदारसंघात स्वागत करतात. त्याचबरोबर ज्या गोष्टी खातीर आज त्यांचो दौरो सवाद्या दिसभर मांद्रे मतदारसंघात आहात. त्या मांद्रे मतदारसंघात दौरो करता असताना त्यांच्या हस्ते 7 नवे प्रोजेक्ट तेतुर्ले गोवा टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे 5 त्याच्यापैकी ते हो एक त्याचं पहिले उद्घाटन आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले आसा. हो सायकल ट्रॅक हा चोपटे जंक्शन टू खिंड परिसर अशी इतको लांब हो सायकल ट्रॅक हा बऱ्यापैकी काम आमचे कॉन्ट्रॅक्टर जे आसा ते काम जे आसा ते काम बाकिया कन्स्ट्रक्शन ही कंपनी जी आसा त्याचे मालक मिस्टर पांडे जे आसा आणि बऱ्यापैकी काम केल्ले आसा. एक बऱ्यापैकी नामवंत असो कॉन्ट्रॅक्टर ते काम करत असताना गोवा टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे आमचे सगळे टेक्निकल स्टाफ JE पासून CE पर्यंत त्यांचे बऱ्यापैकी त्याला कोऑपरेशन मिळे म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून या गोयची डेव्हलपमेंट करता असताना अंडर GTDC बऱ्यापैकी प्रोजेक्ट इन टाइम ते करू शकले.